2, 3 स्टार्ट. हा यंदाच्या तर कोकण अगं आजच्या काही यायच्या कोकण थांब रे. आत्ता हा, बस. ना. चल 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 रेडी. ए रेडी वेडी नको रेडी नाही जाऊ नवी गं, की आज आधी मी मस्त ह्याच्यात एक आहे. मस हवी रेडी नाही मग हे ए, ready. म्हण ना. पांढरी मसा. म्हण ना यंदा जर कोकण सन्मानच्या स्टेजवर जर मी दिसा कवय यंदाच्या कोकण माझ्याकडे बघूचा त्याच्यात बघूचा मी एकदा ताजा नाही इथं काय बघ ना पटकन. नको ती फालतू हा, पटकन. पटकन. मुंबईत बरं, जाऊचा. अचानक हा. असो यंदा जर तुमका कोकण सन्मानच्या स्टेजवर अशी दिसा ऍक्टिंग नाही मी कधी हा बोल बोल चल चल. कशी कर असं मी हा असं करते. हा हा. यंदाच्या कोकण सन्मानच्या स्टेजवर दिसा खय ते यंदा मी कोकण सन्मानच्या स्टेजवर तुका दिसा कवय तुमका तर आमका होत कला तुमका म्हणायचा. सांगते मग एकदाच म्हणायचा ना मग म्हण ना पटक. हा. अगं, काय सांगू कशी जादू केली हा बोला पुढे. यंदा जर कोकण सन्मानच्या स्टेजवर हा पुष्पाचा जर थोबाड दिसा होया तर कलर्स ऑफ कोकणला भरभरून वोट करा. हा